प्रत्येक पनीर सारखं नसतं। शुद्धतेची खात्री करूनच योग्य पनीर निवडा। गोकुळ मलाई पनीर हे शुद्ध दुधापासून तयार केलेले आहे, त्यामुळे त्यात नैसर्गिक दुधातील फॅट, प्रथिने आणि कॅल्शियम भरपूर प्रमाणात मिळते। काही पनीर वनस्पतीजन्य तेल, स्टार्च किंवा इतर घटकांपासून तयार केलेले असू शकते। म्हणून ग्राहक म्हणून जागरूक व्हा आणि पनीर घेताना गोकुळच मागा। शुद्धतेचा विश्वास, चवीचा आनंद। आजच घरी आणा गोकुळ मलाई पनीर। वाटलाय की देवगड तालुक्यात एक आज आंबा धंदा सुद्धा हा अत्यंत धोकादायक असा झालेला आहे। गेले 3 ते 4 वर्ष आंब्या धंद्याला जी उतरती कळा लागली त्याला एक काहीतरी पर्याय राहावा। ह्या तालुक्यात अनेक शेकडो बेरोजगार, मध्ये ITI असेल, अन्य काही त्यांच्याकडे क्वालिफिकेशन असेल, आज अक्षरशः बेकार आहेत। मुंबईत सुद्धा नोकऱ्या नाही ती परिस्थिती आहे। तर त्या सगळ्याचा विचार करता जिल्ह्याचे आमचे पालकमंत्री आदरणीय नितेश राणे, उद्योगमंत्री, आपल्याच जिल्ह्याचे पूर्वीचे पालकमंत्री उदय सामंत यांच्याकडे एक मुख्य आपण ठराव केला आहे की देवगड तालुक्यामध्ये एक चांगल्या प्रकारची MIDC जेणेकरून काही उद्योग इथे चांगले उभे राहतील। पण फळप्रक्रिया असेल, ऑटोमोबाईलमध्ये काही असतील, अन्य काही उद्योग असतील, त्यासाठी जी जमीन लागेल ती निश्चितपणे उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न नारका माणूस करेल। आणि या बाबतीत अनेक गावांमध्ये मी चर्चाही केलेली आहे की ज्यावेळी आपण म्हणतो की तरुणांनी इथे राहावं त्यावेळी समोर त्यांना उद्योगही पाहिजे। मग उद्योगाला ज्या पायाभूत सुविधा आहेत त्यापैकी MIDC हा विषय आहे। आज आपण रत्नागिरी बघितलं तर रत्नागिरीचं MIDCमुळे पूर्ण रूप पालटलंय। त्याचप्रमाणे देवगड तालुक्यात सुद्धा MIDC जर चांगली उभी राहिली तर इथल्या शेकडो हातांना काम मिळेल। MIDCच्या मुळे त्याच्यावर जे काही आधारित गोष्टी असतात त्याच्यात रोजगार क्रिएट होऊ शकतो। आणि ही मागणी मी लावून धरली। मला वाटतं ज्याप्रमाणे या जिल्ह्यामध्ये मी जिल्हा परिषद मेंबर असताना इथे कृषी उत्पन्न बाजार समिती पाहिजे असा 15 वर्षापूर्वी आम्ही ठराव केला होता। माझं म्हणणं त्यावेळी झालं नसेल, पण आज का असेना नांदगाव सारख्या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समिती उभी राहते। तसंच MIDC बाबतीत जर आपण मला जाणलं सरकार आज महायुती सरकार आहे तर आज काही अशक्य नाही। तेव्हा माझी ह्या दोन्ही पालकमंत्री असतील, उद्योगमंत्री असतील, शासन असेल यांना विनंती आहे की तात्काळ या ठरावाचा गांभीर्याने विचार करून देवगडसाठी MIDC मंजूर करावी। आणि भविष्यात जर MIDC आली तर देवगडचा रोजगाराचा प्रश्न बऱ्याच अंशी सुटेल अशी मला खात्री आहे।